कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा। चिपळूण तालुक्यामधून एक दुःखद घटना समोर येते। चिपळूण तालुक्यातील खडपोली रामवाडी येथील वाशिष्ठी नदीच्या डोहामध्ये मुलाला वाचवताना आई आणि आत्यासह तिघांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना आज शुक्रवारी घडली आहे। ही घटना दुपारच्या सुमारास घडली। या घटनेमुळे तालुक्यामध्ये एकच खळबळ निर्माण झाली आहे, तर खडपोली गाव शोकमय झालेले आहे। खडपोली रामवाडी येथील लता शशिकांत कदम वय आहे 35, लक्ष्मण शशिकांत कदम वय वर्ष 8, रेणुका धोंडेराम शिंदे वय वर्ष 45 तिघेही जण खडपोली रामवाडी येथील डोहामध्ये कपडे धुण्यासाठी गेलेल्या होत्या। यावेळी लक्ष्मण शशिकांत कदम हा पाण्यामध्ये खेळत होता। काही वेळानं तो पाण्यात बुडत असल्याची त्याची आई लता शशिकांत कदम हिनं पाहिलं आणि त्याला वाचवण्यासाठी तिनं नदीमध्ये उडी मारली, मात्र तीही बुडत होती। त्यामुळे माय लेकरांना वाचवण्यासाठी मुलाची आत्या रेणुका धोंडीराम शिंदे यांनी पाण्यामध्ये उडी मारली आणि तिघांचाही डोहामध्ये बुडून मृत्यू झाला। ही घटना दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली। यावेळी ग्रामस्थांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो असफल ठरलाय। या घटनेची माहिती अलोरे शिरगाव पोलिसांना समजताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली। त्यांच्यावर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये शवविच्छेदन करून त्यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय। त्यांच्यावर अत्यंत शोकाकुळ वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत। सदरच्या घटनेनं खडपोली रामवाडीमध्ये शोकामय वातावरण निर्माण झाले। अधिक तपास अलोरे शिरगावचे पोलीस निरीक्षक भारत पाटील करत आहेत। या दुर्घटनेमध्ये रेणुका धोंडेराम शिंदे वय 45 राहणार रामवाडी मूळ पिंपळी खुर्द, लता कदम वय 35 राहणार पिंपळी वरची वाडी आणि सोबतच लक्ष्मण शशिकांत कदम वय वर्ष 8 राहणार पिंपरी वरची वाडी तिघांचाही मृत्यू झालेला आहे। पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिंदे आणि कदम कुटुंबीय आज सकाळी रामवाडी येथील वाशिष्ठ नदीच्या डोहावर कपडे धुण्यासाठी गेले होते। त्यावेळी लहान मुलगा लक्ष्मण काठावरती बसून खेळत असताना नदीतील शेवाळामुळे त्याचा पाय घसरला आणि तो पाण्यात पडला। मुलाला बुडताना पाहून त्याची आई लता कदम तत्काळ त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उतरली, मात्र त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यानं त्याही पाण्यामध्ये बुडू लागलेले आहेत आणि त्यानंतर त्यांच्या आत्याने देखील ह्या दोघांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याही या पाण्यामध्ये बुडून या तिघांचा मृत्यू झालेला आहे। काठावर बसलेली पूजा शिंदे यांनी आरडाओरड केली, परंतु जवळपास कोणी नसल्यानं तिने तिचा सक्का भाऊ शुभम शिंदे वय वर्ष 20 याला फोन करून घटनेची माहिती दिली आणि त्याचा मावस भाऊ सचिन कुंभार वय 25 हे चिंचगरी येथील वीटभट्टीच्या कामावरून तातडीनं घटनास्थळी पोहोचले। दोघांनी मिळून तीनही बुडालेल्या व्यक्तींना पाण्याबाहेर काढले, मात्र तोपर्यंत त्यांचा श्वास थांबलेला होता। कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी।